Good morning, students. How are you? I think all of you are very happy. The students, listen what I say. We go to the school, we study there, we gather for the prayer, we discuss there. And so, all of us like the school. Many students are eager to go for the school. They eagerly wait when our school will open. And some students are enjoyed in the school. So, today we are going to learn a poem like this. Children are going to school. So, to learn this poem, first you turn page number 24. A beautiful picture is given on page number 24 related to the meaning and contents of the poem. So, what is the name of the poem? Children are going to school. First, I read aloud the poem. You listen carefully. Pay attention carefully. I read with proper stress and intonation. You are so careful about proper stress and intonation. Let's read the poem loudly, only for me. You only listen. Children are going to school. Morning light spreads over the earth. Once again, the sky bows his head in respect, for children are going to school. The sun, after his morning dip in the river, dressed up in his golden muslin turban, waits and smiles on one side of the road, or children are going to school. Through the green-topped branches, breezes sing their songs of blessings. Fragrant flowers awaken the sleepy roads with their melodies. At the corner of the lane, the people in his lush deep foliage waves his hands, for children are going to school. The very last stanza, angels of light have set out. Every road is a gleam at this hour. Every particle of the earth throbs like a mother's heart. Time sitting on an old roof flies pigeons in the sky, for children are going to school. Translated from Bacche School Ja Rahe Hai by Nida Fazli. So, very beautiful poem we are going to learn. Now, I have already read loudly the poem. So, you repeat it again me, and again you pay careful attention to the stress and intonation. Again I repeat it, means you have no difficulty to read or to sing the poem. Morning light spreads over the earth. Once again, the sky bows his head in respect, for children are going to school. Here I would like to stop and learn about this stanza. All of you know the surrounding and the atmosphere of morning. When
On Saturday, we will have the school. We feel the morning atmosphere, very pleasant atmosphere. So here, poet describes, morning light spreads over the earth. All of you have well familiar with these all words. So here is not new words. Once again the sky bows his head in respect for children are going to school. Who bows his head in respect? The sky. In respect of children are going to school means the natural units here are very happy for children are going to school. They are happy because sky sees children are going to school, and so sky bows his head in respect. सकाळचा प्रकाश संपूर्ण पृथ्वीवर पसरलेला आहे आणि पुन्हा एकदा आकाशाने आपली मान ही झुकवलेली आहे. आकाश नतमस्तक झालेला आहे आणि कोणाच्या आदरासाठी? तर विद्यार्थी शाळेत जात आहेत, मुलं शाळेत जात आहेत म्हणून. हे आपल्याला लक्षात आलं असेल की मुलं शाळेत जात आहेत त्यांच्यासाठी आकाशाने आपली मान झुकवलेली आहे, अर्थात तो या विद्यार्थ्यांचा या मुलांचा आदर करत आहे. पहिला स्टांझा आपल्याला कळालेला असेल. नाऊ आय रीड द सेकंड स्टांझा. द सन आफ्टर हिज मॉर्निंग डीप इन द रिव्हर ड्रेस्ड अप इन हिज गोल्डन मसलिन टर्बन. हाऊ इज द ड्रेस ऑफ द सन? गोल्डन मसलिन टर्बन. वेट्स अँड स्माइल्स ऑन वन साइड ऑफ द रोड फॉर चिल्ड्रन आर गोइंग टू स्कूल. द मीनिंग ऑफ न्यू वर्ड मसलिन इज गिवन हियर ऑन पेज नंबर 24. मसलिन मीन्स अ काइंड ऑफ सॉफ्ट कॉटन फैब्रिक. सो सन फर्स्ट डीप इन द रिवर. सूर्याने सकाळी आंघोळीमध्ये डुबकी मारलेली आहे, आंघोळ केलेली आहे आणि सोनेरी रंगाचा वेश परिधान केलेला आहे. वेट्स अँड स्माइल्स ऑन वन साइड ऑफ द रोड. आणि रस्त्याच्या एका बाजूला अशा प्रकारे स्नान करून अतिशय चांगल्या प्रकारचा पोशाख परिधान करून वाट बघत आहेत. कोणाची? फॉर चिल्ड्रन आर गोइंग टू स्कूल. विद्यार्थी ज्या रस्त्यावरून जाणार आहे त्या रस्त्याच्या एका बाजूला सूर्य त्या मुलांची वाट बघत आहे आणि गालातल्या गालात हसत आहे. हु वेट्स अँड स्माइल्स ऑन वन साइड ऑफ द रोड? आन्सर इज व्हेरी इझी. द सन. टू हुम द सन वेट्स अँड स्माइल्स ऑन वन साइड ऑफ द रोड? फॉर चिल्ड्रन बिकॉज दे आर गोइंग टू स्कूल. सो इन द फर्स्ट स्टांझा द अर्थ बोज इज हेड फॉर चिल्ड्रन आर गोइंग टू स्कूल. अँड इन द सेकंड स्टांझा द सन वेलकम द चिल्ड्रन बिकॉज दे आर गोइंग टू स्कूल. थर्ड स्टांझा थ्रू द ग्रीन टॉप्ड ब्रांचेस ब्रिजेस सिंग देअर सॉन्ग्स ऑफ ब्लेसिंग्स फ्रॅग्रंट फ्लावर्स अवेकन द स्लीपी रोड्स विद देअर मेलडीज ॲट द कॉर्नर ऑफ द लेन द पीपल इन इज लश डीप फोलिएज वेव्ज इज हँड्स फॉर चिल्ड्रन आर गोइंग टू स्कूल. Here we observe that no other human beings are mentioned in the poem.
However, many natural elements are shown to act like persons. First, the earth acts like a person, then the sun acts like persons, and in this third stanza, trees, fragrant flowers welcome the students, and also happy for children are going to school. Through the green topped branches, breezes sing their songs of blessings. झाडाला जे हिरवेगार फांदे असतात त्यामधून वाहणारा जो वारा आहे, ब्रिजेस सिंग देअर सॉन्ग्स ऑफ ब्लेसिंग्स, त्या मुलांना आशीर्वाद देणारे जे सुंदर गीते आहेत, ते सुंदर गीतांनी त्या विद्यार्थ्यांना आशीर्वाद देत आहेत. फ्रॅग्रंट फ्लावर्स अवेकन द स्लीपी रोड्स विथ देअर मेलडीज. हू अवेकन द स्लीपी रोड्स? फ्रॅग्रंट फ्लावर्स. हाऊ? फ्रॅग्रंट फ्लावर्स अवेकन द स्लीपी रोड्स विथ देअर मेलडीज. गीत, चाल, स्वरबद्ध गीतांनी त्या झोपलेल्या रस्त्याला सुवासिक फुलं ही जागवत आहेत. अवेकन म्हणजे जागवत आहेत. ॲट द कॉर्नर ऑफ द लेन द पीपल इन इज लश डीप फॉलिएज वेव्ज इज हँड्स फॉर चिल्ड्रन आर गोइंग टू स्कूल. पिंपळाचं झाड जे आहे, हिरवीगार पिंपळाच्या झाडाची पानं एका कोपऱ्यात, गल्लीच्या एका कोपऱ्यामध्ये उभं राहून त्यांची हात म्हणजेच फांद्या ज्या आहेत त्या फांद्या हलताना दिसत आहेत. कवीने ते कल्पना केलेली की पिंपळाचे झाड त्या मुलांना त्यांचे फांद्या अर्थात पिंपळाचे हात हलवून विद्यार्थ्यांना बाय बाय करत आहे. फॉर चिल्ड्रन आर गोइंग टू स्कूल मीन्स हेअर वी नो दॅट एव्हरी इलिमेंट्स इन द नेचर आर व्हेरी हॅपी अँड दे आर व्हेरी हॅपी बिकॉज चिल्ड्रन आर गोइंग टू स्कूल. एंजल्स ऑफ लाईट हॅव सेट आउट एव्हरी रोड इज अ ग्लीम ॲट इज अवर. प्रकाशाचा जो देवदूत आहे त्याने जो रस्ता आहे तो अतिशय चकाकित केलेला आहे या वेळेला. अ ग्लिम मीन्स शाइनिंग ब्राईटली. तर सूर्याच्या प्रकाशामुळे रोड देखील अतिशय प्रकाशित झालेले आहेत विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी, मुलांच्या शाळेत जाण्यासाठी. एव्हरी पार्टिकल ऑफ द अर्थ थ्रोब्स लाईक अ मदर्स हार्ट. आईच्या हृदयाप्रमाणे, आईच्या आईला ज्याप्रमाणे आनंद होतो त्याप्रमाणे निसर्गातला प्रत्येक घटक हा आईच्या हृदयासारखा या ठिकाणी वर्तन करत आहे. टाईम सिटिंग ऑन अन ओल्ड रूफ फ्लाईज पिजन्स इन द स्काय. वेळसुद्धा जुन्या छपरावर बसलेला आहे अशी कल्पना कवीने केलेली आहे की क्षणभर वेळसुद्धा थांबलेला आहे बिकॉज चिल्ड्रन आर गोइंग टू स्कूल. फ्लाईज पिजन्स इन द स्काय. आकाशात जे कबूतर आहेत ते उडत आहेत. फॉर चिल्ड्रन आर गोइंग टू स्कूल मीन्स हेअर ऑल द नॅचरल इलिमेंट्स आर व्हेरी हॅपी. ऑल ऑफ यू लिसन द पोएम अँड लर्न द पोएम. हू हॅव सेट आउट द रोड? एंजल्स ऑफ लाईट. हू इज सिटिंग ऑन अन ओल्ड रूफ? टाईम. टाईम इज सिटिंग ऑन अन ओल्ड रूफ. नाऊ वी आर गोइंग टू लर्न इंग्लिश वर्कशॉप गिवन ऑन पेज नंबर 25 रिलेटेड विथ द पोएम.
The poem is very easy. All of you know the meaning of poem. And so very first question is, read the poem aloud. So you read it loudly. Second one question is, find at least two things from the poem that show the following. It is early morning. आपल्याला काय करायचं इथे, अशा दोन गोष्टी या पोएममधून शोधायच्या आहेत की जेणेकरून आपल्याला खालील गोष्टींचं वर्णन करता येईल किंवा ती गोष्ट त्यातून आपल्याला दिसून येते. उदाहरणार्थ, इट इज अर्ली मॉर्निंग, ती सकाळची वेळ आहे. अर्ली मॉर्निंग एका शब्दावरून आपल्याला दिसतं तर फर्स्ट स्टांजामध्येच आपल्याला एक फर्स्ट लाईन आहे, मॉर्निंग लाईट स्प्रेड्स. अगदी याच ओळीवरून कळतं आपल्याला की इट इज अर्ली मॉर्निंग. त्यानंतर, द सन आफ्टर इज मॉर्निंग डीप इन द रिवर, सकाळच्या त्याच्या स्नानानंतर. हे वाक्यसुद्धा आपल्याला शो करतं इट इज अर्ली मॉर्निंग. प्रश्न लक्षात आला असेल. आता त्यामध्ये बी प्रश्न दिलेला आहे, द ॲटमॉस्फिअर इज प्लीजंट, अतिशय आल्हाददायक सुंदर ॲटमॉस्फिअर आहे, वातावरण आहे. हे कशावरून लक्षात येतं? कवितेतल्या कुठल्या कडव्याच्या कुठल्या ओळीतून लक्षात येतं? ब्रिजेस सिंग सॉन्ग्स, स्माइल्स ऑन वन साइड, या लाईन्सवरून आपल्याला लक्षात येतं की ॲटमॉस्फिअर कवीने वर्णन केलेलं अतिशय प्लीजंट आहे. सेकंड स्टांजामध्ये ओळी दिलेल्या आहेत की सूर्याने त्याच्या स्नानानंतर सुंदर वेश परिधान करून तो गालातल्या गालात हसतोय, दॅट इज द ॲटमॉस्फिअर इज प्लेझंट. त्यानंतर, ब्रिजेस सिंग देअर सॉन्ग्स ऑफ ब्लेसिंग्स, वारा अतिशय सुंदर गीतं गात आहे, यावरून दिसतं की ॲटमॉस्फिअर इज व्हेरी प्लेझंट. थर्ड क्वेश्चन, अपार्ट फ्रॉम द चिल्ड्रन नो अदर ह्युमन बीइंग्स आर मेन्शन इन द पोएम, हाउएव्हर मेनी नॅचरल एलिमेंट्स आर शोन टू ॲक्ट लाईक पर्सन्स, राईट, व्हॉट इज ऑफ देम दॅट्स. आपण बघितलं की या पोएममध्ये कुठेही व्यक्तींचा समावेश नाही. द कॅरेक्टर्स आर ओनली फ्रॉम नॅचर, नेचर, नॅचरल एलिमेंट्स आर देअर. सो हाऊ दे ॲक्ट लाईक पर्सन्स, फॉर एक्झाम्पल द स्काय बोज हिज हेड like a person, the sun, see in the second stanza how the sun act like persons, the sun dressed up in his golden muslin turban waits and smiles on one side of the road. वाट बघणं आणि हसणं हे व्यक्तीचं लक्षण आहे. सूर्य असं करू शकत नाही, परंतु कवीने असं वर्णन केलेलं आहे. आणि आपल्याला उत्तरामध्ये तेच आपण लिहितोय की निसर्गाचे घटक माणसांप्रमाणे व्यक्तींप्रमाणे कसं वागतायत. द ब्रिजेस, ब्रिजेस सिंग देअर सॉन्ग्स, फ्रॅग्रंट फ्लावर्स अवेकन द स्लीपी रोड्स, द पीपल इन इज लश डीप फोलिएज वेव्ज इज हँड्स, त्याचे हात तो हलवतो आहे, म्हणजेच मुलांना बाय बाय करतो आहे. एव्हरी पार्टिकल ऑफ द अर्थ थ्रोब्स लाईक अ मदर्स हार्ट. आपल्याला लक्षात आलं असेल, अतिशय सोपा प्रश्न आहे, त्याची उत्तरं देखील आपण इथं घेतलेली आहेत. व्हॉट डज टाईम डू, आपल्याला शेवटच्या कडव्यामध्ये तिथे लक्षात येईल, टाईम सिटिंग अँड ओल्ड रूप. आणि पुन्हा प्रश्न विचारलेला आहे, व्हॉट डू वी अंडरस्टँड फ्रॉम हिज ॲक्शन, याच्या ॲक्शनवरून या कृतीवरून आपल्याला काय लक्षात येतं? तर टाईम इज ॲल्सो वॉन्ट टू सी वाईल चिल्ड्रन आर गोइंग टू स्कूल, द होल वर्ल्ड इज हॅपी बिकॉज चिल्ड्रन आर गोइंग टू स्कूल, वाय इज इट सो, डिस्कस इट इन द क्लासरूम. एज्युकेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट, आवर मदर फादर मीन्स पॅरेंट्स आवर टीचर्स आर व्हेरी केअरफुल अबाउट आवर स्टडी अँड इन द फ्युचर
We make our career only with the help of education. So, here poet describes the natural elements are also happy. And why? Because children are going to school. If you were to draw a picture of the scene described here, what colors will you use? आता जर या कवितेचं वर्णनाप्रमाणे तुम्हाला जर चित्र काढायला सांगितलं, चित्र आपल्याला खूप आवडतं आणि या ठिकाणी निसर्गाचं अतिशय सुंदर वर्णन आलेलं आहे, ते चित्र आपल्याला जर काढायचं असेल तर तुम्ही कुठले रंग वापराल? तर इथे सूर्य आहे, झाडं आहेत, सूर्याचा प्रकाश आहे, त्यानंतर पृथ्वीवरचे अनेक घटक दाखवलेले आहेत, पक्षी आहे, कबूतर आहे, त्यामुळं आपण इथे ऑरेंज, रेड, ग्रीन, ब्लॅक असे कलर वापरू शकतो. लिस्ट ऑल द वर्ब्स इन द पोएम दॅट हॅव द सफिक्स एस. एस सफिक्स असलेले, मागे आपण सफिक्स बघितलेलं आहे की एस प्रत्यय असलेले जे शब्द या पोएममध्ये आलेले आहे ते आपण शोधायचे आहेत आणि लिहायचे आहेत. जिथे एस प्रत्यय लागलेला आहे, फॉर एक्झाम्पल इन द फर्स्ट स्टांझा स्प्रेड्स इज देअर, सफिक्स एस इज देअर. सो व्हेरी इझी क्वेश्चन इज देअर, यू ऑब्झर्व द पोएम अँड फाइंड आउट द वर्ड्स सफिक्स विथ सफिक्स एस. नाऊ द नाइंथ क्वेश्चन, राईट इन टू मिनिट्स ॲट लिस्ट 20 वर्ड्स रिलेटेड टू द गिवन वर्ड. दिस इज व्हेरी सिम्पल अँड युअर फेवरेट ॲक्टिव्हिटी of writing related words. In from 5th standard we know how to write the related word, so I will not give more explanation for this question. You should write and complete this activity. You should write the related words for school, road and tree. And in the last TOW, so 2 minutes of oral activity is given there. This activity is very interesting. Example is given there. The word time is given there. The word time is made with the alphabets T, I, M, E. So in this activity, what we have to do? We have to write the words starting from every alphabets given in time. Time, first alphabet is time, T. So starting from T is word T, T-E-A-T. Second alphabet, I. Starting from I, ice cream is there, ink is there. Then third alphabet is M. You can find many words starting from M. Tell me any word starting from M, like mouse. You also add the list starting from M. And the last word is E. Last alphabet is E. So starting from E, engine is there, eagle is there, egg is there. Very easy to example activity is given here. Now you find the words and many related words from light, earth, turban, sleepy and pigeons. You should write the spelling of that word and take the first letter and the letters starting from that first letter. So all of you know this poem, also English workshop. Today's homework, to complete the English workshop on page number 25, which I have completed today, and read the poem aloud and silent at your home. Thank you. Stay home, stay safe.